Hello friends, welcome you all on CS Academy channel. I am back again with C++ series. आजचा आपला लेक्चर नंबर 7 आहे आणि या लेक्चरमध्ये आज आपण बघणार आहोत स्कोप रिझोल्यूशन ऑपरेटर. स्कोप रिझोल्यूशन ऑपरेटर हे खूप इम्पॉर्टंट ऑपरेटर आहे C++ मधलं आणि मॅक्झिमम वेळेस याच्यावर क्वेश्चन विचारलेला आहे. स्कोप रिझोल्यूशन ऑपरेटर्स सोबत तुम्हाला एक त्याचा एक्झाम्पलसुद्धा लिहायला येतं. सो 2 ते 3 मार्कांसाठी हा क्वेश्चन फ्रेम होऊ शकतो. सो इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. सो आपण आजच्या लेक्चरमध्ये स्कोप रिझोल्यूशन ऑपरेटरवर डिटेल डिस्कशन करणार आहोत. ओके, मागच्या लेक्चरपर्यंत किंवा लेक्चर नंबर 6पर्यंत आपण बेसिक डेटा टाईप्स आणि डेटा टाईप्सचे टाईप्स बघितले आणि कोणकोणते डेटा टाईप्स कोणत्या डेटासाठी कोणता टाईप यूज करतो ते सुद्धा आपण मागच्या लेक्चरपर्यंत बघितलं. सो या लेक्चरमध्ये आज आपण बघणार आहे स्कोप रिझोल्यूशन ऑपरेटर. त्याच्या नावातच आपल्याला ॲक्च्युली कळतं आहे की याच्यामध्ये काय आहे. हा काय सांगतो स्कोप. हा काय सांगतो स्कोप. आपण एखाद्या जसं आपण करिअर चूज करताना म्हणतो की या फील्डला स्कोप आहे का, या फील्डला स्कोप आहे का. सो त्याच्या नावाने आपण काय म्हणतो त्याचा स्कोप किती आहे, म्हणजे त्याच्यामध्ये किती आपण त्याचा यूज करू शकतो त्याला म्हणतात स्कोप. ओके, सो हा असा ऑपरेटर आहे की जो एखाद्या व्हेरिएबल एखाद्या कॉन्स्टंटचा स्कोप डिसाईड करतो, त्याला म्हणतात स्कोप रिझोल्यूशन ऑपरेटर. म्हणजे एखाद्या ऑपरेटरचा स्कोप काय करतो, हा रिझॉल्व करतो, एखाद्या व्हेरिएबलचा स्कोप डिसाईड करतो, त्या ऑपरेटरला काय म्हणतात स्कोप रिझोल्यूशन ऑपरेटर. आणि हा ऑपरेटर आपण C++ मध्ये यूज करतो आणि खूप इम्पॉर्टंट आहे. सो येणाऱ्या स्लाइड्समध्ये आपण डिटेल डिस्कशन करणार आहोत. सो प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्सपर्यंत आणि सबस्क्राईब करा CS अकॅडमी चॅनलला. हिट द बेल आयकन म्हणजे तुम्हाला काय होईल, नोटिफिकेशन व्हिडिओचं मिळत राहील. ओके, जर तुम्हाला याच्या नोट्स किंवा IMP क्वेश्चन्स पाहिजे असतील तर टेलिग्राम ग्रुप जॉईन करा. टेलिग्राम ग्रुपची लिंक मी सगळ्या व्हिडिओजच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑलरेडी प्रोव्हाइड केलेली आहे. आणि तुम्हाला कोणतीही क्वेरी असली, कोणताही प्रॉब्लेम असला, डाऊट असला तर कमेंटमधून मला सांगा, मी तुमचं डाऊट सॉल्व करेल. ओके, सो लेट स्टार्ट अवर टुडेज व्हिडिओ स्कोप रिझोल्यूशन ऑपरेटर लेक्चर नंबर 7. सो फर्स्ट क्वेश्चन कशा प्रकारे विचारला जातो, राईट अ शॉर्ट नोट ऑन स्कोप रिझोल्यूशन ऑपरेटर. राईट अ शॉर्ट नोट ऑन स्कोप रिझोल्यूशन ऑपरेटर. आणि हा जो क्वेश्चन आहे हा 2014 ऑक्टोबरच्या 2014मध्ये विचारलेला आहे आणि मार्च 2016च्या एक्झाममध्ये विचारलेला आहे. ओके, सो तुम्हालाही हा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो बोर्डाच्या एक्झाममध्ये, म्हणून हा आज आपण क्वेश्चन डिटेलमध्ये घेणार की ज्याचं तुम्ही आन्सर फ्रेम करू शकता. आन्सर तुम्ही या व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या मनाने तुम्ही आन्सर लिहू शकता. ओके, सो फर्स्ट पॉईंट इज ऑपरेटर इज कॉल्ड ॲज अ स्कोप रिझोल्यूशन ऑपरेटर. म्हणजे हे स्कोप रिझोल्यूशन ऑपरेटर आहे कोणत्या प्रकारे दर्शवलं जाते हे बघा, इथे 4 डॉट्स दिलेले आहेत. या 4 डॉट्सला काय म्हणतात स्कोप रिझोल्यूशन ऑपरेटर. ऑपरेटर म्हणजे काय, ऑपरेटर विच परफॉर्म्स द ऑपरेशन, है ना, जो ऑपरेशन परफॉर्म करतो. म्हणजे आता आपण याला काय म्हणू, प्लस मायनस मल्टिप्लिकेशन जसं आपण मॅथमॅटिक्समध्ये वापरतो, आणि हा आहे डिव्हिजन. हा आहे डिव्हिजन. ओके, सो हे काय झाले सगळे, हे झाले ऑपरेटर्स, बरोबर, हे ऑपरेटर झाले. मग ऑपरेटर म्हणजे काय, हे काहीतरी ऑपरेशन परफॉर्म करतात म्हणून याला काय म्हणतो आपण ऑपरेटर्स. सो स्कोप रिझोल्यूशन पण काय आहे, एक ऑपरेटर आहे आणि ते कशाने दर्शवले जाते, हे 4 डॉट्स. या 4 डॉट्सला आपण काय म्हणतो स्कोप रिझोल्यूशन ऑपरेटर. ओके, जो ऑपरेशन परफॉर्म करतो त्याला आपण म्हणतो ऑपरेटर्स. नेक्स्ट वन आहे द C++ इज अ ब्लॉक स्ट्रक्चर लँग्वेज. C++ इज अ ब्लॉक स्ट्रक्चर लँग्वेज. C++ इज अ ब्लॉक स्ट्रक्चर लँग्वेज. म्हणजे इथे काय असतं की वेगवेगळ्या प्रकारचे ब्लॉक्स तयार करतात, वेगवेगळ्या प्रकारचे क्लासेस आपण तयार करतो. जसं आपण बघितलं होतं आधीच की C++ मध्ये काय आहे, C++ मध्ये आपण ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग आपण यूज करतो. म्हणजे याच्यामध्ये आपण ऑब्जेक्ट्स तयार करतो किंवा छोटे छोटे ब्लॉक्स तयार करतो आणि त्या ब्लॉक्सनुसार आपण आपला प्रोग्राम जो आहे तो पूर्ण करतो. सो C++ इज अ ब्लॉक स्ट्रक्चर लँग्वेज अँड C इज अ
प्रोसिजरल ओरिएंटेड लँग्वेज. मग आपण सी प्रोग्रामिंगला ब्लॉक स्ट्रक्चर म्हणणार नाही, फक्त आपण C++ला काय म्हणू, ब्लॉक स्ट्रक्चर लँग्वेज. आपण याच्यामध्ये वेगवेगळे ब्लॉक्स तयार करतो. ओके, सो C++ इज अ ब्लॉक स्ट्रक्चर लँग्वेज. ब्लॉक स्ट्रक्चर लँग्वेज दॅट इज C++ प्रोग्राम मे कंटेन वन ब्लॉक विदिन अनादर ब्लॉक. म्हणजे आता इथे कसं असतं, जेव्हा आपण प्रोग्राम लिहितो तेव्हा हा एक ब्लॉक आपण बनवला. ओके, स्टार्ट केला, इथे काही इन्स्ट्रक्शन्स लिहिल्या आणि हा जो ब्लॉक आहे हा बंद केला. आता हा जो ब्लॉक आहे याच्या आउटर साईडला अजून एक जर आपण ब्लॉक लावला तर हा काय झाला, हा झाला आउटर, हा काय झाला आउटर ब्लॉक है ना, हा झाला आउटर ब्लॉक. आणि या आउटर ब्लॉकच्या आतमध्ये कोणता ब्लॉक आहे, हा काय झाला मग इनर ब्लॉक. म्हणजे एका ब्लॉकच्या आतमध्ये दुसरा ब्लॉक जर आपण ठेवला तर त्याला आपण काय म्हणतो, ब्लॉक स्ट्रक्चर लँग्वेज. त्याला काय म्हणतो आपण, ब्लॉक स्ट्रक्चर लँग्वेज. द C++ प्रोग्राम मे कंटेन वन ब्लॉक विदिन अनादर ब्लॉक, वन ब्लॉक विदिन अनादर ब्लॉक. ओके, नेक्स्ट वन. When a variable is declared in the program, when a variable is declared in program, scope extends from the point of declaration till the end of block in which it is defined. म्हणजे आता जर इथे बघितलं, इथे काय सांगतो की आपण हा एक ब्लॉक आहे, हा एक ब्लॉक आहे. ओके, हा जर आउटर ब्लॉक आणि याच्या आतमध्ये आपण एक इनर ब्लॉक बनवला है ना. याच्या आतमध्ये काही लाईन्स आहेत, याच्या आतमध्ये काही लाईन्स आहेत है ना. जर आता आपण काय केलं, या आउटर ब्लॉकमध्ये जर एखादा व्हेरिएबल डिक्लेअर्ड केला है ना, एखादा व्हेरिएबल आपण या ठिकाणी डिक्लेअर केला, आउटर ब्लॉकमध्ये डिक्लेअर केला, तर याचा यूज आपण इनर ब्लॉकमध्ये सुद्धा करू शकतो आपण. या आउटर ब्लॉकचा हा जो एक्स आहे याचा आपण इनर ब्लॉकमध्ये यूज करू शकतो. परंतु जर एखादा व्हेरिएबल इनर ब्लॉकमध्ये आपण जर डिक्लेअर केला, इनर ब्लॉकमधला व्हेरिएबल, त्याचा आपण आउटर ब्लॉकमध्ये यूज करू शकत नाही. कारण सांगते, इज द स्कोप एक्सटेंड्स फ्रॉम द पॉईंट ऑफ डिक्लेरेशन टिल द एंड ऑफ ब्लॉक. म्हणजे आता हा काय केला आपण, x=0 जो आहे हा आउटर ब्लॉकमध्ये आपण डिक्लेअर केला. आणि कोणत्याही व्हेरिएबलचा स्कोप कुठपासून असतो, जेव्हापासून आपण तो डिक्लेअर केला टिल द एंड ऑफ ब्लॉक. म्हणजे ज्या ब्लॉकमध्ये व्हेरिएबल डिक्लेअर्ड केला, ज्या ब्लॉकमध्ये व्हेरिएबल डिक्लेअर केला तो ब्लॉक संपेपर्यंत, तो ब्लॉक एंड होईपर्यंत तो व्हेरिएबल आपण यूज करू शकतो. मग जर आता आपण आउटर ब्लॉकमध्ये हा x=0 हा डिक्लेअर केलेला आहे, तर हा जोपर्यंत आउटर ब्लॉक इथे संपणार नाही तोपर्यंत x=0 आपण यूज करू शकतो. परंतु जर इनर ब्लॉकमध्ये आपण x=0 जर दिलं असतं तर आपण इनर ब्लॉकमध्येच त्याला यूज करू शकलो असतो, कारण इनर ब्लॉक इथे संपला असता, याच्या बाहेर आपण x=0 यूज करू शकलो नसतो. कारण कोणत्याही व्हेरिएबल जिथे आपण डिक्लेअर करतो त्या ब्लॉक पुरताच तो यूज होतो आणि त्या ब्लॉक पुरताच त्याचं काय असते, स्कोप असतो. ओके, अंडरस्टूड. नेक्स्ट वन. द सेम व्हेरिएबल नेम कॅन बी यूज टू हॅव अ डिफरंट ब्लॉक्स. म्हणजे दोन ब्लॉक आहे, दोन ब्लॉकमध्ये एकाच नावाचे व्हेरिएबल आपण यूज करू शकतो. जसं की आता समजा इथे एक ब्लॉक आहे, एक मिनिट, हा आहे एक ब्लॉक है ना, B1 नावाचा ब्लॉक आहे. ओके, आणि हा आहे दुसरा ब्लॉक B2. या दोन, हे काय B2 नावाचा दुसरा ब्लॉक आहे, हे दोन सेपरेट ब्लॉक आहेत. आता याच्यामध्ये आपण यूज करू शकतो x=0, म्हणजे एखाद्या x नावाचं व्हेरिएबल आपण इथे डिफाईन करू शकतो. आणि तसंच B2 मध्ये सुद्धा आपण सेम नावाचं व्हेरिएबल डिक्लेअर करू शकतो, कारण हा जो x आहे हा या B1 पुरता यूज होईल आणि हा जो x आहे हा फक्त B2 पुरता यूज होईल. म्हणजे दोघांचा संबंध नाही, दोघांचा सेपरेटली ऑपरेशन परफॉर्म होईल. म्हणून आपण काय म्हणतो, द सेम व्हेरिएबल नेम्स कॅन बी यूज टू हॅव अ डिफरंट ब्लॉक्स. म्हणजे डिफरंट ब्लॉक्समध्ये काय होतात, दोन वेगवेगळे ब्लॉक्स आहेत ना, हे दोन वेगवेगळे ब्लॉक्स आहेत, त्याच्यामध्ये आपण सेम नेमचा व्हेरिएबल काय केला, यूज केला आहे आणि आपण तो करू शकतो. म्हणजे दोन ब्लॉकमध्ये सेम नावाचे व्हेरिएबल्स असू शकतात. ओके, नेक्स्ट वन. इथे बघा, कन्सिडर द फॉलोइंग सेगमेंट्स ऑफ प्रोग्राम. म्हणजे आता एक प्रोग्राम आहे आणि इथे डिटेल बघू आपण की काय ब्लॉक आहे काय नाही. इथे एक इन्स्ट्रक्शन दिलेले आहे, हा एक ब्लॉक दिलेला आहे आणि याच्या आतमध्ये हा
इनर ब्लॉक आहे, म्हणजे हा काय आहे, हा आउटर ब्लॉक आहे आणि त्याच्या आतमध्ये इनर ब्लॉक आहे. आता या आउटर ब्लॉकला म्हटलेलं आहे ब्लॉक 1 आणि या इनर ब्लॉकला काय म्हटलेलं आहे आपण, ब्लॉक 2 म्हटलेलं आहे. ओके, सो इंट x इज इक्वल्स टू 0, सॉरी इंट x इज इक्वल्स टू 10. आता इंट म्हणजे काय, इंटिजर व्हॅल्यू, इंट म्हणजे इंटिजर व्हॅल्यू आणि x इज इक्वल्स टू 10 म्हणजे x काय आहे, इंटिजर आहे आणि हा कुठे आपण केला, ब्लॉक 1मध्ये. ब्लॉक 1मध्ये डिक्लेअर केला म्हणजे जिथून ब्लॉक 1 सुरू झाला, ब्लॉक 1 संपेपर्यंत x इज इक्वल्स टू 10 आपण यूज करू शकतो. ओके, जर आपण खाली आलो, ब्लॉक 2मध्ये आलो, ओके, ब्लॉक 2मध्ये काय केलेलं आहे, इंट x इज इक्वल्स टू 1. आत्ताच आपण बघितलं की 2 जर सेपरेट ब्लॉक असतील तर त्या 2 सेपरेट ब्लॉकमध्ये आपण सेम नेमचा व्हेरिएबल यूज करू शकतो. म्हणून आपण इथे काय केलं, आउटर ब्लॉकमध्ये x इज इक्वल्स टू 10 केलं, इनर ब्लॉक म्हणजे सेपरेट ब्लॉक झाला, तर दुसऱ्या ब्लॉकमध्ये आपण सेम नेमचा व्हेरिएबल xच यूज केला, पण त्याची व्हॅल्यू चेंज केली आणि त्याचा ब्लॉक चेंज केला, त्याच्यामुळे आपण x इज इक्वल्स टू 1 सुद्धा ब्लॉक 2मध्ये यूज करू शकतो. ओके, पण हा x इज इक्वल्स टू 1 जो आहे हा फक्त इनर ब्लॉक म्हणजे ब्लॉक 2 पर्यंतच यूज होईल. जसा इथे जर ब्लॉक 2 एंड झाला तर याच्या बाहेर आपण x इज इक्वल्स टू 1 यूज करू शकणार नाही. ओके, x इज इक्वल्स टू 1 हा याच्या बाहेर आपण यूज करू शकत नाही. ओनली x इज इक्वल्स टू 10 आपण होल प्रोग्रामपर्यंत यूज करू शकू आणि x इज इक्वल्स टू 1 हा फक्त ब्लॉक 2 पर्यंतच आपण यूज करू शकतो. ओके, म्हणजे ब्लॉक 1मध्ये व्हॅल्यू एक्सची काय राहील, ब्लॉक 1मध्ये एक्सची व्हॅल्यू राहील 10 आणि ब्लॉक 2मध्ये एक्सची व्हॅल्यू किती राहील, 1. ब्लॉक 1ची व्हॅल्यू किती राहील, 1. ओके, सम अंडरस्टूड. नेक्स्ट पॉइंट इज हिअर ब्लॉक 2 कंटेन अ ब्लॉक 1. ब्लॉक 2 इज कंटेन इन ब्लॉक 1. सो म्हणजे काय आहे, ब्लॉक 2 काय आहे, ब्लॉक 1च्या आतमध्ये आहे. नोट दॅट द डिक्लेरेशन ऑफ व्हेरिएबल इन अन इनर ब्लॉक हाइड्स द डिक्लेरेशन ऑफ द सेम व्हेरिएबल इन द आउटर ब्लॉक. म्हणजे काय होतं, जेव्हा आपण इनर व्हेरिएबलमध्ये इनर ब्लॉकमध्ये एखादा व्हेरिएबल डिक्लेअर करतो तर हा इनर ब्लॉक जो आहे तो x इज इक्वल्स टू 10चं जे डिक्लेरेशन आहे ते हाईड करून ठेवतो. म्हणजे या ब्लॉक 2मध्ये काय होईल, ब्लॉक 2मध्ये एक्सची व्हॅल्यू किती होईल, 1. एक्सची व्हॅल्यू किती होईल, 1. तिथे तो 10 यूज करेल का, नाही, तो तिथे 10 न यूज करता तिथे तो x इज इक्वल्स टू 1 यूज करेल. कारण तो काय करतो की इनर ब्लॉक हाइड्स द डिक्लेरेशन ऑफ सेम व्हेरिएबल इन आउटर ब्लॉक. म्हणजे त्या सेम व्हेरिएबलचं जे डिक्लेरेशन आउटर ब्लॉकमध्ये केलेलं आहे त्याला तो काय करतो, हाईड करतो आणि स्वतःच्या ब्लॉकमधले म्हणजे स्वतःच्या ब्लॉकमधला जो व्हेरिएबल आहे त्याचं डिक्लेरेशन तो परफॉर्म करतो आणि त्याची डिक्लेरेशनची व्हॅल्यू तो यूज करतो. म्हणजे आता ब्लॉक नंबर 2मध्ये एक्सची व्हॅल्यू 1 आहे तर तो काय करेल, एक्सची व्हॅल्यू 1च यूज करेल. एक्सची व्हॅल्यू 10 कुठे यूज होईल, ब्लॉक नंबर 1मध्ये यूज होईल. ओके, अंडरस्टूड. नेक्स्ट वन, द स्कोप रिझोल्युशन ऑपरेटर इज यूज टू अनकवर द हिडन व्हेरिएबल्स. म्हणजे स्कोप रिझोल्युशन ऑपरेटर काय करतो, जे हिडन व्हेरिएबल्स आहेत त्या हिडन व्हेरिएबल्सला काय करतो, अनकव्हर करतो. म्हणजे एखादा जो हाईड केलेला व्हेरिएबल आहे त्या हाईड केलेल्या व्हेरिएबलचं सुद्धा आपल्याला काय व्हॅल्यू दिसते. आता हा एक प्रोग्राम आहे C++ मधला. आता इथे स्कोप रिझोल्युशन ऑपरेटर दिलं आणि एक व्हेरिएबलचं नेम दिलेलं आहे है ना. व्हेरिएबलचं नेम आपण x घेऊ शकतो, वॉट एव्हर इट मे बी व्हेरिएबल नेम. डमी प्रोग्राम आहे फक्त एक्झाम्पलसाठी. इथे स्कोप रिझोल्युशन ऑपरेटर लिहिलेलं आहे आणि इथे व्हेरिएबल नेम, इथे काही इन्स्ट्रक्शन्स असतील. सो इथे एक ब्लॉक आपण डिक्लेअर केलेला आहे, त्या ब्लॉकमध्ये एक्सची व्हॅल्यू आपण 10 घेतली, एक्सची व्हॅल्यू आपण 10 घेतली. खाली आलो आणि इनर ब्लॉक सुरू झाला. इनर ब्लॉक सुरू म्हणजे हा झाला आउटर ब्लॉक आणि या ब्लॉकमध्ये एक इनर ब्लॉक आहे. सो त्याच्यामध्ये इंट इज इक्वल्स टू x इज इक्वल्स टू इंट x इज इक्वल्स टू 1. इनर ब्लॉकमध्ये एक्सची व्हॅल्यू किती आहे, 1. सो इथे सी आउट पाहिजे, इथे काय पाहिजे, सी आउट. इथे पाहिजे सी आउट है ना, इथे पाहिजे सी आउट. सी आउट लोकल एक्स इज. म्हणजे आपण आता जर आपल्याला इथे व्हॅल्यू प्रिंट करायची आहे, इथे बघा इथे आपल्याला व्हॅल्यू प्रिंट करायची आहे, या स्टेटमेंटला आपल्याला काय म्हटलं, लोकल एक्स विचारलेला आहे. तर लोकल एक्स म्हणजे काय, त्या ब्लॉकमधला एक्स. लोकल एक्स म्हणजे त्या ब्लॉकमधला एक्स. सो लोकल एक्सची व्हॅल्यू किती येईल,
एक्स इथे विचारलेलं एक्स म्हणजे किती येईल 1. म्हणजे या लाईनचं जे आउटपुट आहे या लाईनचं आउटपुट किती येईल एक्स इज इक्वल्स टू 1. आणि परत काय विचारलं आहे ग्लोबल एक्सची व्हॅल्यू विचारली आहे. ग्लोबल म्हणजे ओव्हरऑल प्रोग्राम म्हणजे आपल्या ब्लॉकच्या बाहेर आपला जो ब्लॉक आहे त्या ब्लॉकच्या बाहेर कुठे एक्सची व्हॅल्यू दिलेली आहे का त्या बाहेरच्या एक्सची व्हॅल्यू विचारलेली आहे. ग्लोबल एक्स इज मग इथे काय लिहिलं आपण स्कोप रिझोल्युशन ऑपरेटर आणि एक्स लिहिला. इथे काय लिहिलं स्कोप रिझोल्युशन ऑपरेटर आणि एक्स. आता हा स्कोप रिझोल्युशन ऑपरेटर हा इथे लिहिला जातो बघा आपण इथे डिक्लेअर केला आणि मग हा स्कोप रिझोल्युशन ऑपरेटर काय करतो आउटर ब्लॉकमधल्या एक्सची व्हॅल्यू घेतो आणि मग इथे काय प्रिंट करेल 10 प्रिंट करेल. म्हणजे याचा आउटपुट काय आला द आउटपुट विल बी ॲज फॉलोज एक्स लोकल एक्स इज 1 म्हणजे त्या ब्लॉकमधल्या एक्सची व्हॅल्यू किती आहे 1 आणि ग्लोबल एक्सची व्हॅल्यू किती आहे 10. ग्लोबल एक्सची व्हॅल्यू किती आहे 10. हे कशामुळे आपण लिहू शकलो हे ग्लोबल एक्सची व्हॅल्यू आपण कशामुळे लिहू शकलो या स्कोप रिझोल्युशन ऑपरेटरमुळे. सो स्कोप रिझोल्युशन ऑपरेटर इज यूज टू प्रिंट द व्हॅल्यू ऑफ ग्लोबल व्हेरिएबल और द स्कोप रिझोल्युशन ऑपरेटर इज यूज टू अनकवर द हिडन व्हेरिएबल्स. अनकवर द हिडन व्हेरिएबल्स जे व्हेरिएबल्स हाईड आहेत त्या व्हेरिएबल्सची व्हॅल्यू डिफाईन करण्यासाठी त्या व्हेरिएबलची व्हॅल्यू आपल्याला शो करण्यासाठी किंवा अनकव्हर्ड करण्यासाठी आपण स्कोप रिझोल्युशन ऑपरेटरला यूज करतो. ओके अंडरस्टूड. हा होता आजचा टॉपिक स्कोप रिझोल्युशन ऑपरेटर. जर तुम्हाला कुठलाही डाऊट असेल तर प्लीज कमेंट करा आणि जर तुम्हाला ही कन्सेप्ट क्लिअर झाली असेल तरी मला कमेंटमधून सांगा की आम्हाला ही कन्सेप्ट क्लिअर झालेली आहे. माझं शिकवणं जर आवडत असेल तर प्लीज कमेंटमधून मला सांगा. व्हिडिओला लाईक करा, प्लीज शेअर करा तुमच्या फ्रेंड्सपर्यंत, सबस्क्राईब करा CS अकॅडमी चॅनलला आणि नोट्ससाठी आपलं टेलिग्राम ग्रुप जॉईन करा. लिंक मी व्हिडिओजच्या खाली दिलेलीच आहे. ओके थँक्यू सो मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. वी विल कॅच यू इन नेक्स्ट व्हिडिओ.